हॅलो अँड वेलकम गाईज. तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत की शिवाजी महाराज स्पेशल व्हॉट्सअप स्टेटस रीडिंग आपण आपल्या मोबाईलद्वारे कशी करू शकतो. तर मित्रांनो, ही रीडिंग करण्यासाठी तुम्हाला काही ॲपची जरूरत पडणार आहे. त्या सर्व ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर तिथून जाऊन तुम्ही या सर्व ॲप डाउनलोड करू शकता. तो कैसे तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमधून पिक्सल लूप नावाचं ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. हे ॲप तुम्हाला प्ले स्टोरवर पण मिळेल, पण प्ले स्टोरवाल्या ॲपमध्ये काही फीचर अनलॉक नसतात. त्यासाठी तुम्हाला त्याचे पेड व्हर्जन बाय करायला लागते. त्यासाठी तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनमधून मोड ॲप डाउनलोड करू शकता. आणि हे ॲप मी माझ्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केले आहे. तिथूनही तुम्ही ते ॲप डाउनलोड करू शकता. आणि आत्तापर्यंत तुम्ही माझा टेलिग्राम चॅनल जॉईन नाही केला तर आत्ताच जॉईन करा. लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर तिथून जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. हे ॲप उघडल्याच्यानंतर तुम्हाला इथे प्लसवाल्या आयकॉनवर टच करायचं आहे आणि इथे तुम्हाला एक फोटो ॲड करायचा आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला फोटो ॲड करण्याच्या पूर्वी याची खात्री करून घ्यायची आहे की तुमच्या फोटोमध्ये आपलं स्काय दिसत आहे. तर हे बघा, इथे माझ्या या फोटोमध्ये आपलं स्काय दिसत आहे. तर हे स्काय आपल्याला एडिट करायचं आहे. तर यासाठी आपल्याला ॲनिमेटच्या बाजूला एक राईट साईडला स्कायवाला ऑप्शन दिसत आहे. तिथे तो ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचा आहे. इथे क्लिक केल्याच्यानंतर गाईज तुम्हाला इथे खूप सारे स्कायचे इफेक्ट बघायला मिळतील. तर हे बघा मित्रांनो, इथे खूप सारे भरपूर प्रकारचे स्कायचे इफेक्ट आहेत. यातील जो इफेक्ट तुमच्या फोटोला सूट होईल तो इफेक्ट तुम्ही इथे स्कायला द्यायचा आहे. तर तुम्ही तुमच्या फोटोचा कलर आणि स्कायचा कलर मॅच करायचा आहे, तेव्हाच तुमचं स्काय बरोबर आपल्या फोटोबरोबर मॅच होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे खूप सारे स्कायचे इफेक्ट आहे. तुम्ही आपल्या स्वतःच्या फोटोला इथून स्काय ॲड करू शकता. तर हे बघा गाईज, इथे खूप सारे. तर इथून गाईज आपल्या ज्या फोटोला सूट होईल ते स्काय मी या इथे सिलेक्ट करत आहे. हे स्काय माझ्या फोटोला सूट होत आहे, तर हे स्काय मी सिलेक्ट केलेलं आहे. तर यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे एलिमेंट म्हणून एक ऑप्शन बघायला मिळेल. त्या एलिमेंटवाल्या ऑप्शनवर गेल्याच्यानंतर तुम्हाला इथे इसेन्शियल म्हणून एक फोल्डर बघायला मिळेल. तर या इसेन्शियल फोल्डरमध्ये सेकंड नंबरला तुम्हाला एक पक्ष्यांची PNG बघायला मिळेल. तर ती PNG तुम्ही इथे ॲड करायची आहे. तर हा PNGचा एक व्हिडिओ आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला इथे वरच्या बाजूला इथे ॲड करायचा आहे. तर हे बघा मित्रांनो, आपला व्हिडिओ काही या प्रकारे दिसत आहे. तर यानंतर आपल्याला तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. एक्सपोर्ट करताना तुम्हाला इथे 1:1 रेशो सिलेक्ट करून याची ड्युरेशन तुम्हाला 18 सेकंद करायची आणि मीडियम क्वालिटीमध्ये इथे तुम्हाला एक्सपोर्ट करायचा आहे. हा व्हिडिओ एक्सपोर्ट केल्याच्यानंतर तुम्हाला असेच 1-2 व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. मी तुम्हाला इथे दाखवण्यासाठी फक्त 2च व्हिडिओ एक्सपोर्ट करत आहे. तर हा बघा, मी इथे दुसरा व्हिडिओ सिलेक्ट केला आहे. या व्हिडिओतही आपले स्काय दिसत आहेत. तरी आपण स्कायवाल्या फोल्डरमध्ये जाऊन या ज्या व्हिडिओला स्काय मॅच होईल ते मी डायरेक्ट सिलेक्ट करतो. तर हे बघा, या फोटोलाही स्काय मॅच होत आहे. तर मी हे स्काय सिलेक्ट करून या व्हिडिओला एक्सपोर्ट करून देतो. तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट केल्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या काइनमास्टर ॲपची गरज पडणार आहे. काइनमास्टर ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे तुम्हाला. तिथून जाऊन तुम्ही लेटेस्ट व्हर्जन डाउनलोड करू शकता आणि हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही काइनमास्टर ॲप ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला असं काही इंटरफेस बघायला मिळेल. यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे 1:1 हा रेशो इथे सिलेक्ट करायचा आहे. 1:1 रेशो सिलेक्ट केल्याच्यानंतर यानंतर तुम्हाला जे व्हिडिओ आपण पिक्सल लूप या ॲपमध्ये बनवलेले ते दोन्ही व्हिडिओ इथे तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी ते व्हिडिओ इथे ॲड करत आहे. तर हे बघा मित्रांनो, आपले व्हिडिओ इथे आलेले आहेत. हे व्हिडिओ इथे आल्याच्यानंतर तुम्हाला या व्हिडिओवरती क्लिक करून हे व्हिडिओ तुम्हाला असे झूम करून घ्यायचे आहेत. या प्रकारे हे व्हिडिओ झूम करून घ्यायचे आहेत. हे व्हिडिओ झूम झाल्याच्यानंतर तुम्हाला वरती कटवाला ऑप्शन बघायला मिळेल. कटवाला ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला 2-2 सेकंदांनी स्प्लिट ॲड प्ले ॲड ऑप्शन क्लिक करायचं आहे. तर हे बघा मित्रांनो, मी या व्हिडिओचे छोटे लहान 2-2 सेकंदाचे पार्ट करत आहे. तर अशाच प्रकारे मित्रांनो, तुम्ही तुमच्या दुसऱ्या व्हिडिओचाही कटमध्ये जाऊन स्प्लिट ॲड प्ले ॲड करून 2-2 सेकंदाचे पार्ट बनवून घ्यायचे आहेत. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे मी दोन्ही व्हिडिओचे 2-2 पार्ट बनवून घेतले आहेत. तर तुम्हाला वाटले तर तुम्ही अजूनही व्हिडिओचे पार्ट बनवू शकता. मी इथे तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी 2-2 व्हिडिओचे पार्ट घेतलेले आहेत. यानंतर तुम्हाला शेवटचा पार्ट लॉंग प्रेस करून इथे तुम्हाला असा एकाडे एक ड्रॅग करून आणायचा आहे. तर हे बघा मित्रांनो, या प्रकारे तुम्ही इथे एकाडे एक व्हिडिओ आणायचा आहे ड्रॅग करून. तर हा बघा मित्रांनो, आपला व्हिडिओ काही असा दिसत आहे.
तर मित्रांनो यानंतर तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक स्पेशल इफेक्ट ॲड करायचा आहे। हा इफेक्ट मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा मी माझ्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करेन, तर तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो हे बघा, मी इथे हा इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला हा इफेक्ट स्टार्टिंगला ड्रॅग करून घ्यायचा आहे। तर मी इथे सुरुवातीला स्टार्टिंगला ड्रॅग करून घेतो हा इफेक्ट स्टार्टिंगला आणल्याच्या नंतर तुम्हाला इथे याला फुल स्क्रीन करून घ्यायचा आहे। हा इफेक्ट फुल स्क्रीन केल्याच्या नंतर तुम्हाला ब्लेंडिंगवाल्या ऑप्शनमध्ये जाऊन याला स्क्रीनवरती करायचा आहे। स्क्रीनवरती केल्याच्या नंतर मित्रांनो हा इफेक्ट तुम्हाला थोडासा फिका बघायला मिळेल। तर हा इफेक्ट तुम्हाला डार्क करण्यासाठी परत एकदा तुम्हाला लेअरच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि माझ्या डिस्क्रिप्शनमधून तुम्हाला ते एक मटेरियल डाउनलोड करायचं आहे। त्या मटेरियलमध्ये तुम्हाला एक ब्लॅक शॅडोची PNG बघायला मिळेल। ती PNG तुम्ही या इथे ॲड करू शकता। तर ती PNG मी इथे ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला ही PNG फुल स्क्रीन करायची आहे। तर इथे मी या PNGला फुल स्क्रीन करून देतो आणि याला एंड तक झूम करून द्यायचं आहे। तर एंड तक झूम केल्यानंतर तुम्हाला इथे या PNGच्या 3 डॉटवरती जायचं आहे। सॉरी, PNG नाही तर तुमच्या इफेक्टच्या 3 डॉटवर जायचं आहे आणि याला ब्रिंग टू फ्रंट करायचं आहे। इफेक्टला ब्रिंग टू फ्रंट केल्याच्या नंतर हे बघा मित्रांनो, तुमचा इफेक्ट डार्क झालेला तुम्हाला बघायला मिळेल। तर हा बघा मित्रांनो, हा इफेक्ट जर तुम्हाला बनवायचा असला तर तुम्ही मला कमेंट करू शकता। हा इफेक्ट मी कसा बनवला याच्यावरही मी एक व्हिडिओ बनवणार आहे, तर तुम्ही कमेंट करून सांगा मला जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहिजे की नाही। तर यानंतर मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये एक स्पेशल इफेक्ट ॲड करायचा आहे। तो इफेक्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे। तर हा इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला ब्लेंडिंगवाल्या ऑप्शनमध्ये जाऊन स्क्रीनवरती करायचा आहे। स्क्रीनवरती केल्याच्या नंतर तुम्हाला इथे 3 डॉटवर जाऊन याचा एक डुप्लिकेट व्हिडिओ बनवायचा आहे। डुप्लिकेट व्हिडिओ बनवल्याच्या नंतर त्याला ड्रॅग करून याच्या समोर तुम्हाला असा लावायचा आहे। तर हा बघा मित्रांनो, आपला इफेक्ट काही या प्रकारे दिसत आहे। तर यानंतर मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओमध्ये एक फ्लिकर इफेक्ट ॲड करायचा आहे। फ्लिकर इफेक्ट ॲड करण्यासाठी तुम्हाला लेअरमध्ये जाऊन मीडियावाल्या ऑप्शनमध्ये जाऊन बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला व्हाईट बॅकग्राऊंड घ्यायचं आहे। हे व्हाईट बॅकग्राऊंड घेतल्याच्या नंतर याला फुल स्क्रीन करायचं आहे असं, आणि त्यानंतर तुम्हाला ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये जाऊन तुम्हाला फ्लिकरवाला ॲनिमेशन याला द्यायचं आहे आणि ओपॅसिटीमध्ये जाऊन तुम्हाला याची ओपॅसिटी 62 या 58% करून घ्यायची आहे। तर हा बघा मित्रांनो, आपला फ्लिकर इफेक्ट काही या प्रकारे दिसत आहे। यानंतर मित्रांनो आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये बॉर्डर ॲड करायचे आहे। बॉर्डर ॲड करण्यासाठी तुम्हाला मीडियावाल्या ऑप्शनमध्ये जाऊन आपली बॉर्डर ॲड करून घ्यायची आहे। तर ही बघा मित्रांनो, इथे बॉर्डर आल्यानंतर तुम्हाला इथे सिम्पली फुल स्क्रीन करून घ्यायची आहे। ही बॉर्डर फुल स्क्रीन केल्याच्या नंतर आपली बॉर्डर ॲड झाली आहे आपल्या व्हिडिओमध्ये। यानंतर मित्रांनो तुम्हाला आपला स्वतःचा एक इथे जर लोगो ॲड करायचा आहे तर इथून तुम्ही लेअरवाल्या ऑप्शनमध्ये जाऊन आपला स्वतःचा एक लोगो ॲड करू शकता। तर हा लोगो इथे तुम्हाला ब्लेंडिंगवाल्या ऑप्शनमध्ये जाऊन सॉफ्ट लाईट हा इफेक्ट तुम्हाला इथे द्यायचा आहे। तर इथे मित्रांनो तुमच्या लोगोला तुम्ही सॉफ्ट लाईट इफेक्ट दिल्याच्या नंतर तुमचा लोगो काही या प्रकारे दिसत आहे मित्र। तर यानंतर मित्रांनो तुम्हाला आपलं एक म्युझिक ॲड करायचं आहे। म्युझिक तुम्ही कोणतंही ॲड करू शकता आणि माझं म्युझिक जर तुम्हाला हवं आहे तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर तिथून जाऊन तुम्ही म्युझिक डाउनलोड करू शकता। यानंतर मित्रांनो तुम्हाला एक 720 क्वालिटीमध्ये एक्सपोर्ट करायचं आहे आणि याचं फ्रेम रेट तुम्हाला 25 ठेवायचं आहे। आय होप हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल। थँक्स फॉर वॉचिंग। Small world, all